नागपूर शहरामध्ये रात्रीतनं ढगफुटी सदृश पाऊस, डागा लेआउट, गांधीनगर आणि कॉर्पोरेट कॉलनीतल्या अनेक घरात पाणी शिरलं, बऱ्याचशा वाहनांचंही प्रचंड नुकसान. नाशिक जिल्ह्यातील कांदा लिलाव सलग चौथ्या दिवशी बंद राहणार, व्यापाऱ्यांच्या मागण्या पूर्ण न झाल्यास राज्यभरात लिलाव बंद पाडण्याचा इशारा. आपल्याला अजित पवारांसारखं बनायचं नाही, आपण विचार जपण्यासाठी राजकारणात आलोय, रोहित पवार यांचं कल्याणमध्ये मोठं वक्तव्य. आमदार अपात्रतेच्या कार्यवाहीला वेग, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरेंना आज नोटिसा पाठवल्या जाण्याची शक्यता. एक देश एक निवडणुकीबाबत आज दिल्लीमध्ये उच्चस्तरीय समितीची चर्चा, माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या निवासस्थानी होणार बैठक. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज लालबागच्या राजचरणी नतमस्तक होणार, नंतर शिंदे आणि फडणवीसांच्या घरी बाप्पाचं दर्शन घेणार. आज गौरी गणपतींचं विसर्जन, 5 दिवसांच्या पाहुणचारानंतर लाडक्या बाप्पाला आज निरोप. ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या पहिल्या वनडेत भारताचा 5 विकेट्सनं विजय, क्रिकेटच्या 3ही फॉर्मॅटमध्ये टीम इंडिया नंबर 1. एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.